सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। आकर्षण आहे या कार्यक्रमात आपण नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य ज्या महिला जिल्हा परिषद सदस्य आहेत त्या सर्वांना आपण आमंत्रित केले। त्याही बरोबर आपण दरवर्षी या कार्यक्रमाचे एक नाविन्य राखले। गेली 5 वर्षात आम्ही दरवर्षी विविधता या कार्यक्रमात आणली आहे। आम्ही भाजी विक्रेत्यांना बोलावलं, आम्ही अंगणवाडी सेविकांना बोलावलं, डॉक्टर्स बोलावले, वकील बोलावले, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्य व्यक्तींना आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला। त्याचबरोबर रस्त्यात बसून भाजी विकणारे पण बोलवले, मच्छी विक्रेते बोलवले, टेलर काम करणाऱ्या महिलांना बोलवलं। यावेळी आपण कार्यक्रमात थोडंसं नाविन्य आणले। ज्या तरुण युवती आहेत, ज्या युवतींनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न केला आहे आणि गेली काही वर्ष त्या आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, अशा युवतींना आम्ही या ठिकाणी आज बोलवले। त्यात काही महिला लग्न झालेल्या सुद्धा युवती आहेत, काही महिलासुद्धा आहेत। पण एक नवीन पिढीसाठी एक प्रोत्साहन मिळावं असा एक आमचा यावेळीचा वेगळा असा एक मानस आहे। तो एक सरकाराचा वेगळा आगळा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेणार आहोत। आदरणीय आमदार निलेशजी राणे साहेब या भागाचे लोकप्रिय आमदार यांच्या संकल्पनेतून सर्व महिलांना मी आवाहन करते की या खेळ पैठणीचा हा कार्यक्रम जागर श्री शक्तीचा कार्यक्रम यामध्ये सर्वांनी दिलीने भाग घ्यावा, प्रत्येकाला एक व्यासपीठ मिळावं अशी संकल्पना आपल्या आमदारांच्या मनात ज्यावेळी सुरू झाली आणि 5 वर्ष आम्ही या ठिकाणी करतोय। निश्चित आपल्या सहभागातून आणि ही कार्यक्रम हा आपण दरवर्षी आपण घेत राहू, त्यामुळे आपला सहभाग हा नेहमीप्रमाणे वाढता असेल एवढंच मी आवाहन करते। जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं। आदरणीय निलेशजी राणे साहेब यांच्या वेळेनुसार ते आपली उपस्थिती दर्शवतील, कारण अधिवेशन चालू आहे, त्यामुळे त्यांच्या वेळेनुसार ते येतील। त्यांचं सहकार्य, त्यांची संकल्पना आहे, त्यांचं सहकार्य तर आम्हाला दरवेळी असतं, त्यांचं मार्गदर्शन असतं। यावेळी प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाचे उद्घाटक या आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम आहेत, आदरणीय तृप्ती धोरमिसे, आणि आम्ही सर्व नगराध्यक्ष आहेत, कुडाळ मालवणच्या नगराध्यक्ष आहेत। आम्ही सर्व मैत्रिणी मिळून हा कार्यक्रम करत आहोत, त्यामुळे आम्ही सर्वजणांच्या उपस्थित हा कार्यक्रम समारंभ या ठिकाणी आहे। तो प्रत्येक महिला या ठिकाणी हळदी-कुंकू घेऊन जाणार। म्हणजे आमच्या कार्यक्रमाचं खास आकर्षण असं एक आहे की या मैदानात आल्यानंतर, या कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर प्रत्येक महिला हातात घराकडे जाताना प्रत्येक महिला एक ना एक वस्तू घेऊन घरी जात असते आणि ती प्रत्येक वस्तू गृहोपयोगी आहे वस्तू देतोय। आणि ज्या गृहोपयोगी ज्या वस्तू आहेत अशा वस्तूंचं आपण या ठिकाणी बक्षीस म्हणून त्या ठिकाणी आपण त्या महिलांना देतो। हे सगळं करत असताना रात्री उशीरपर्यंत आपला कार्यक्रम चालू असतो। आपले सगळे सहभागी स्पर्धक या ठिकाणचे प्रेक्षक पूर्ण कुडाळ मालवणमधील काही स्पर्धक या ठिकाणी थांबून अगदी 12 वाजून गेले तरीसुद्धा आपला वेळ आम्हाला देत आहेत। अशीच आमच्यावर या ठिकाणी माया ठेवावी अशी मी या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करते। येणाऱ्या 9 तारीखला आम्ही हा कार्यक्रम घेतोय। 8 तारीखला 8 मार्च हा कार्यक्रम, सगळीकडे 8 मार्चचा कार्यक्रम असतो, त्यामुळे आम्ही आमचा कार्यक्रमाचा वेळ हा 9 मार्चला ठेवला आहे, कारण इतर सर्व मंडळं 8 मार्चला कार्यक्रम घेत असल्यामुळे आम्हाला 9 मार्चला हा सर्व मंडळांना आम्ही आमंत्रित या ठिकाणी करतो। त्यामुळे आमचा कार्यक्रमाचा दिवस हा 9 मार्चला आहे। या ठिकाणी आकर्षक अशी लकी ड्रॉ स्पर्धा ठेवली आहे, वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं आहेत, ती बक्षिसंसुद्धा गृहोपयोगी अशी आहेत। फक्त इथे उपस्थित ज्या मंडळींना इथे उपस्थित असतात त्यांनाच ती बक्षिसं मिळतात।